बाबुल बुवा. गाव तसं चांगलं, 3 भयंकर अनुभव. माझे वडील मला नेहमी सांगायचे, त्यांना त्यांच्या गावच्या घरात काहीतरी भयानक जाणवायचं. त्यांना तिथे भूत दिसायचं. आम्ही तेव्हा खूप लहान होतो, म्हणून मी देखील त्यांच्या गोष्टी ऐकून खूप घाबरायचो. पण जसजसा मी मोठा होऊ लागलो, मला या गोष्टीच वाटू लागल्या. तरीही आम्ही त्या गोष्टी वडिलांच्या तोंडून पुन्हा पुन्हा ऐकत असू. मी आता साधारण 8वीत होतो, तर माझी बहीण 6वीत. माझे वडील अजूनही त्यांच्या गोष्टींवर ठामच होते. त्यांचं आजही तेच म्हणणं होतं, त्यांच्या गावच्या घरात भूत आहे. त्यांनी त्याला अनेकदा पाहिलं आहे. मी यावेळी त्यांच्याकडे हट्टच केला, आपण या सुट्टीत मुद्दामून गावच्या घरी जाऊ. मला बघायचं आहे तिथे खरंच भूत आहे का ते. माझ्या वडिलांनी मला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांचं काहीच ऐकलं नाही. उलट माझ्या बहिणीलाही मी तयार केलं. तसं तर आम्ही जरा धीटच होतो, त्यामुळे आमचं सगळं काही ठरलं. आम्ही भूत बघायला गावी जाणार होतो. ठरल्याप्रमाणे काही दिवसांतच आम्ही गावी गेलो. कित्येक वर्ष वापरात नसलं तरी गावचं घर अजूनही सुस्थितीत होतं. तिथे पोहोचल्या पोहोचल्या मी माझ्या कामाला लागलो. कोणी कुठे झोपायचं याचं प्लॅनिंग सुरू झालं. आई आणि बाबा दोघे एकत्र खालच्या खोलीत झोपणार होते. वरच्या मजल्यावर मी आणि माझी बहीण आम्ही दोघे वेगवेगळ्या खोलीत झोपणार होतो. खरं सांगायचं तर माझे वडील अजूनही या गोष्टीला तयार नव्हते. मी मात्र हाच हट्ट पकडून बसलो होतो. शिवाय माझ्या प्रत्येक वाक्याला माझी बहीण होला होच करत होती, म्हणून मग माझे बाबाही नरमले. रात्र झाली आणि आमचा त्या घरातील तो थरार सुरू झाला. मी आणि माझी बहीण वरच्या मजल्यावर स्वतंत्र खोलीत होतो. माझ्या खोलीचं दार या बाजूला, तर बहिणीच्या खोलीचं दार एकदम दुसऱ्या बाजूला होतं. मी खोलीत आत जाऊन पाहिलं. दोन्ही खोल्यांमध्ये एक छोटासा गुप्त मार्ग काढला होता. पूर्वी इंग्रजांच्या काळी मुद्दामूनच काही घरांमध्ये असा गुप्त मार्ग बनवला जाई, पण तो थेट बहिणीच्या खोलीत जात होता की फिरून हे मात्र मला कळत नव्हतं. किंवा त्या 2 खोल्यांमध्ये किती अंतर आहे, त्यामध्ये काय दडलं आहे हे कळायला काहीच मार्ग नव्हता, कारण ते भुयार दोन्ही बाजूनी लोखंडी दाराने बंद केलं होतं. त्या घरातील ती आमची पहिली आणि शेवटची रात्र ठरणार होती. रात्र झाली. घरातील सर्व दिवे मालवण्यात आले. सुरुवातीला तर मला काहीच वाटलं नाही, पण मग वडिलांनी सांगितलेल्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोरून फिरू लागल्या. अचानकच मला कोणाच्या तरी विचित्र ओरडण्याचा आवाज आला. काही क्षण तर मला तो आवाज त्याच भुयारातून आल्यासारखा वाटला, पण नंतर कदाचित तो बाहेरून त्या भुयारात परावर्तित झाल्यासारखा वाटला. आसपासच्या जंगलात कोल्हे, मुंगूस असे जंगली प्राणी खूप होते. त्यांच्यातीलच कोणाचा तरी आवाज असेल म्हणून मी शांत झालो. मी बाहेर जाऊन वॉशरूमला जाऊन आलो. मी पुन्हा एकदा बेडवर पडून राहिलो. तेवढ्यातच मला धाडकन आवाज आला. मी पाहिलं तर त्या भुयाराचं लोखंडी दार आपोआपच कोणीतरी उघडलं होतं. आता मला पहिल्यांदा भीतीची जाणीव होऊ लागली. तरीही मी हिम्मत करून त्या भुयाराचं दार लावायला बेडवरून खाली पाऊल टाकलं आणि माझं अंगच शहारलं. मला अशी जाणीव झाली जणू माझा पाय चुकून एखाद्या प्राण्यावरच पडला असावा. मी घाबरून लगेच तो वर उचलला आणि डोक्यावर पांघरून घेऊन तसाच झोपी गेलो. माझ्या मनात भूतांचे विचार फिरत होते. तोच तो दरवाजा जोरात दाणकन आपटून बंद झाला. यावेळी मी हिम्मत करून बेडवरून खाली उतरायचं ठरवलं. टेबल लॅम्प चालू करून खाली वाकून पाहिलं तर खाली एक मानवी शरीरासारखी पांढरी आकृती जमिनीला चिकटून होती. तिचे काळे कुट्ट डोळे वर माझ्याकडेच पाहत होते. तिला पाहून मी इतका घाबरलो की जोरजोरात किंचाळू लागलो. माझा आवाज ऐकून माझे आई बाबा आणि बहीण माझ्या खोलीत धावत आले. त्यांनी सगळ्या लाईटी चालू केल्या. मी बेडवर अजूनही थरथरत होतो. मी तशाच अवस्थेत बाबांना घडला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून तिथे असलेली माझी बहीण म्हणू लागली तिलाही तिच्या खोलीत त्याच भुयारातून कोणीतरी ओरडल्याचे आवाज ऐकू आले होते. एवढंच नाही तर त्या भुयारावरचं दार आतून कोणीतरी जोरजोरात वाजवतही होतं. आम्ही दुसऱ्याच दिवशी तिथून निघून आलो आणि काही वर्षांनी ते घर एका माणसाला विकून टाकलं. तो तिथे आता राहत जरी नसला तरी त्याने ते घर तोडून तिथे एक मोठा बंगला बांधल्याचं मी ऐकलं आहे. पण मला आलेला तो अनुभव आजही माझ्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दडून बसला आहे. माझ्या वडिलांनी गावी एक नवीन जागा विकत घेतली होती. ती एका टेकडीवर होती.
तिथल्या सगळ्या लीगल गोष्टी करून त्यांनी काही वर्षांतच तिथे एक छानसा बंगला बांधला होता. आम्ही सगळेच खूप एक्सायटेड होतो. लवकरच तिथे एक मोठी पार्टी ठेवली जाणार होती, पण आधी आम्हाला ते घर पाहायचं होतं. आम्ही साधारण दुपारच्याच दरम्यान तिथे पोहोचलो होतो. बाहेरूनच ते भलं मोठं घर आपल्यासाठी उभं वाटत होतं. तो दुमजली बंगला होता. आम्ही बंगल्यात प्रवेश करताच आमचे डोळे तर पांढरेच झाले. घरातील आतील बांधकाम, इंटेरियर सगळंच खूप जबरदस्त होतं. बंगल्यात 4-5 स्वतंत्र खोल्या होत्या. मी खूपच खुश होतो. आम्ही फ्रेश झालो, लांबलचक गप्पा झाल्या. रात्रीचं जेवण वगैरे उरकून आम्ही आपापल्या खोलीत झोपायला निघून गेलो. मी बेडवर बसणार तोच माझ्या समोरून एक आकृती मी स्पष्ट जाताना पाहिली. मला वाटलं माझी बहीण किंवा अजून कोणीतरी आलं असेल. मी आवाज दिला, हॅलो, कोणी आहे का तिथे? समोरून काहीच उत्तर आलं नाही. मी लगेच लाईटीचं बटन चालू केलं, पण काही केल्या लाईट चालूच होत नव्हती. मी खोलीतच 2 पावलं मागे झालो. खोलीत मला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येत होता. आणि अचानकच खोलीची लाईट आपोआप चालू झाली. मला तो आवाज अजूनही माझ्या पाठून येत होता. मी हळूच पाठी वळून पाहिलं तर खोलीत एक बाई कोपऱ्यात बसून रडत होती. मी धावतच बाहेर आलो. ओरडत सगळ्यांना गोळा केलं आणि आत पाहिलं तर ती कुठे गायब झाली होती. माझ्या बेडची खिडकी उघडी होती. घरच्या सगळ्यांनाच वाटलं की कोणीतरी खिडकीतून आत आली होती घरात चोरी करायला. पण मला असं वाटत नव्हतं, कारण ती जी कोणी होती ती एका नव्या नवरीच्या वेशात होती. तिच्या स्वतःच्याच अंगावर भरपूर दागिने होते. आम्ही सगळे दारं खिडक्या लावून परत एकदा झोपायला गेलो. 2 दिवसांनी आम्ही घरी पार्टी ठेवली होती. आम्ही आमच्या बऱ्याचशा नातेवाईकांना पार्टीत बोलावलं होतं. संपूर्ण दिवस खूप धमाल केली. आम्ही खूपच एन्जॉय करत होतो. तेव्हा अचानकच मला घरात एका कोपऱ्यात तीच बाई उभी असलेली दिसली. पण मला कोणीतरी हाक मारली आणि तेवढ्यात ती कुठे गायब झाली. घरात सगळेच खूप उत्साहात होते, म्हणून मी तेव्हा त्यांच्याकडे हा विषय काढला नाही. पण रात्र होताच आमच्या घरी आलेले पाहुणे म्हणू लागले, ती नव्या नवरीच्या कपड्यातील कोण होती ती? हे ऐकून माझे डोळे मोठे झाले. मी त्यांच्याकडे, ते बोलत असलेल्या वाक्याकडे रोखून पाहू लागलो. त्यावर अजून एक पाहुणे म्हणाले, हो, त्या कोणी तुमच्या मित्रपरिवारातील होत्या का? माझ्या घरचे आपापसात चर्चा करू लागले. तेव्हा मलाच एक गोष्ट आठवली. आम्ही या पार्टीत बरेच फोटो काढले होते. काहींनी तर व्हिडिओही शूट केले होते. काका, आपण आजचे फोटो बघूयात का? म्हणजे तुम्ही नक्की कोणाबद्दल बोलत आहात हे आम्हाला कळू शकेल. सगळ्यांनी आपापले मोबाईल आणि कॅमेरे चेक केले. आश्चर्य म्हणजे त्यात ती बाई कुठेच दिसत नव्हती. त्यानंतर त्या घरचं चित्रच बदलू लागलं. घरात सर्वांनाच काही ना काही भास होऊ लागले. घराची दारं अचानक वाजली जात, खिडक्या आपोआप उघडलेल्या असत. किचनमध्ये अचानकच काही भांडी पडली जात. घरच्यांनी लगेचच तिथे एक पुजारी बोलावले. तिथे त्यांनी मोठी पूजाही घातली. पूजा पार पाडल्यावर ते म्हणाले, तुम्ही या अशा जागेवर घर का बांधलं? अशा म्हणजे? इथे 30-40 वर्षांपूर्वी खूप मोठी घटना घडली होती. एक जोडपं लग्न करून याच वाटेने घराकडे निघालं होतं. तेवढ्यात काही गुंडांनी त्यांवर हल्ला केला. यात जवळपास 14 लोक मारली गेली. नवऱ्या मुलाचा तर शिरच्छेद करण्यात आला. नवरी आपला जीव वाचवायला म्हणून याच भागात धावत आली. तिच्यावर अतिप्रसंग करून तिलाही मारण्यात आलं. यात मरण पावलेले सगळे मृतदेह त्यांनी याच परिसरात पुरले होते. पोलिसी तपासानंतर इथून सगळे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत बाहेर काढण्यात आले. पण त्या नवविवाहितेचा मृतदेह शेवटपर्यंत कोणालाच मिळाला नाही. हा अनुभव माझ्या लहानपणी मला आला होता. माझ्या गावी आमची मोठी आंब्याची बाग आहे, पण सीझनच्या वेळी आंब्यांची खूप मोठ्या प्रमाणावर चोरी होते. त्यामुळे आमराईत डबल गस्त घालावी लागते. दिवसा वानरांपासून फळं वाचवावी लागतात, तर रात्री माणसांपासून. म्हणून बहुतेक सगळ्यांनीच गावच्या आमराईत छोटीशी घरं बांधलेली असतात. तेव्हा मी सुट्टीनिमित्त गावी गेलो होतो. एकदा मी आजोबांकडे हट्ट केला की मलाही तुमच्यासोबत त्या रानातील घरात यायचं आहे. तसे आजोबाही तयार झाले. आम्ही जेवून लगेचच तिथे निघालो. मी सोबत माझी बॅग घेतली होती, ज्यात गोष्टींची पुस्तके
आणि माझी काही नेहमीची खेळणी होती. मी आजोबांचा हात पकडून चाललो होतो. वाटेत पूर्ण अंधार होता. आजोबांकडे कंदील होतं. त्याच्याच उजेडात आजोबा त्यांच्या ठरलेल्या मार्गाने मला आमराईत घेऊन गेले. त्यांनी घराच्या बाहेर कंदील अडकवलं. दाराला अडकवलेले जुनं गंजलेलं टाळं काढून ते घरात आले. घर पूर्ण लाकडाचं बांधलं होतं. ते फार जुनंही दिसत होतं. आतमध्ये अजून एक कंदील ठेवलं होतं. आजोबांनी तेही पेटवलं. घरातून खूप मोठं दिसत होतं. समोर एक शिडीही होती. आजोबांनी घराला आतून कडी घातली आणि ते शिडीने वर जाऊ लागले. त्या घराला अजून एक माळा होता. तिथे एक लांबलचक ओपन हॉल सारखी खोली आणि त्याच्याच बाजूला आजोबांची खोली होती. आजोबा म्हणाले, मी हे वरच्या खोलीत असाय. तू का वाटलास तर ये वर झोपा, नाहीतर तुझा हळू आवाजात काय ता करत राहू खाली. हे ऐकून तर मी पूर्ण रडवेलाच झालो. मी तिथे धमाल मस्ती करायला आलो होतो आणि तिथे जुन्या लाकडांशिवाय काहीच नव्हतं. मी रागाने खालीच बसायचं ठरवलं. मी पुस्तकं काढून ती कंदिलाच्या उजेडात वाचू लागलो. रात्रीचे अंदाजे 12 वाजले असतील. मला अचानकच वर माळ्यावर कोणाच्या तरी चालण्याचा आवाज ऐकू आला. पण तो आजोबांच्या पावलांचा जड आवाज नव्हता, तर एखाद्या लहान मुलाच्या चालण्याचा आवाज होता. तो वर अख्खा माळा चालत शिडीजवळ येऊ लागला. मी तर खूपच घाबरलो, कारण ती शिडी कोणीतरी शिडीवरून उतरत असावं अशी हलत होती. आणि अचानकच ती हलायची थांबली. जणू तिथे जे कोणी होतं त्याने मला पाहिलं असावं. हा कदाचित माझा भास असेल म्हणून मी हे विसरण्याचा प्रयत्न करत होतो. पण सकाळ होताच आजोबांनी मला विचारलं, काय रे, रात्रीवर माळ्यावर इलं होतंस? मी ऐकले तुझ्या पावलांचा आवाज. हे एकदाच माझ्या संशयावर माझी खात्रीच पटली आणि तेव्हापासून मी परत कधीच त्या आमराईतील घरात गेलो नाही. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.